आलेले आहेत. मग ते छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान असेल, महात्मा ज्योतिबा फुलेंचा असेल, महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा अपमान असेल, आणि अशा राज्यपालांना काल बदललं गेलं. खरं तर हे राज्यपाल आधीच काढले गेले पाहिजे होते, कारण ही सतत महाराष्ट्राच्या जनतेची मागणी होती. काल अनेक 10-12 राज्यपालांची बदली झाली, त्यांची पण झाली. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे आमच्यावर का लादले गेले होते, महाराष्ट्राचा अपमान सतत का होतो त्यांच्यावर, हा एक मोठा प्रश्न राहतो. चरित्र अजूनही अनुत्तरित आहे. जे सरकार होतं त्यांना देखील त्रास देण्याचं काम रमेश बैस यांच्याकडनं करण्यात आलेलं होतं. आणि आता मी त्यांच्यावर बोलणार नाही, आता बघू महाराष्ट्र कसं अनुभव आहे त्याच्यावर बोलू. पण हे जे राज्यपाल बदलले गेले, लेट तर झालंच, उशीर तर झालंच, तरी देखील अजूनही प्रश्नमुद्रित आहे की महाराष्ट्र अपमान करण्यासाठी नाशयानं का ठेवलं. परंतु आता तुम्ही उचल बांगडी झालेली आहे, त्यांची चौकशी व्हावी अशी मागणी आहे का राज्यपालांची? नाही, आता पुढे आम्ही कुणाला गेल्यानंतर बाकी. तुम्ही ज्या पद्धतीने आव्हानं देत होता त्यातलं एक पहिलं आव्हान जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. मुख्यमंत्री नाही केलं, 10 यादीत आलेले मुख्यमंत्र्यांनी अजून शब्द नाही काढले राज्यपालांनी. तुम्ही मुख्यमंत्री तुम्ही जर बघाल तर सगळीकडे जिथे जिथे महाराष्ट्राचा अपमान होत आहे किंवा स्वाभिमान मोडला जात आहे मी मुख्यमंत्री बोलत. तुम्ही आयुक्तांना पत्र देखील पुन्हा एकदा लिहिलेलं आहे रस्ते कॉन्ट्रॅक्ट विषयी. अगोदरच 8 महिने अगोदर पैसे दिले जात आहेत, काय तुमचं एकंदरीत म्हणजे बघितलं असेल साधारणपणे 6,500 कोटीचे रस्त्याचे टेंडर्स मधल्या काळात काढले गेले, त्याचे वर्क ऑर्डर दिले गेले आणि भूमिपूजन झालं. पण ह्याच्यात जनतेला फसवलेलं आहे, कारण आपण बघत असाल जिथे भूमिपूजन झालं त्या 5 कॉन्ट्रॅक्टमधून 3 पॅकेज दिले. मुख्य गोष्ट हीच आहे की जसं मी सांगितलं की 450 कोटी आपण वाचवले आधी मी पत्रकार परिषदेतून, दुसरं पत्र तर दिले 650 कोटी वाचतील, कारण ॲडव्हान्स मोबिलायझेशन मुंबईत गरजेचं नाही आणि कुठच्याही NOC यायच्या आधी काम सुरू व्हायच्या आधी मुंबईकरांचा पैसा ठेकेदारांना ह्या सरकारच्या ठेकेदार मित्रांना देतात. सर, एक शेवटचा प्रश्न, नाना काटेंच्या तुम्ही प्रचाराला जाताय. ABP माझा, उघडा डोळे बघा नीट.